नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण करणार आहोत कोळंबी मसाला। आता ती गॅसवर आपण जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे। आता ह्याच्यात आपण 2 मोठे चमचे तेल घालणार आहोत। इथे मी खोबरेल तेलाचा वापर केलेला आहे। तुम्ही तुमच्या वापरातलं कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता। तेल थोडंसं तापू देऊया आपण। तेल छान तापलेलं आहे। आता ह्याच्यात आपण 7 ते 8 पाकळ्या ठेचलेला लसूण घालणार आहोत। कोळंबीची रेसिपी आहे म्हणजे लसूण हा लागणारच आहे आपल्याला। हा लसूण छान जरासा परतून घेऊया। लसूण आपला छान गोल्डन रंगावर झालेला आहे परतून। आता ह्याच्यात आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपण आता परतून घेणार आहोत। गॅसची फ्लेम आपण फुल ठेवलेली आहे, कारण कांदा आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे। कांदा आपला छान मऊ शिजलेला आहे। आपण छान गुलाबी रंगावर असा परतून घेतलेला आहे। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया, कारण ह्याच्यात आपल्याला कोळंबी घालायची आहे। ही आपण अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे। साधारण 18 ते 20 नग आहेत। सोलेनी साधारण पाव किलो वगैरे होते। आता ही आपण त्या कांद्यामध्ये घालणार आहोत। ची फ्लेम आपण मीडियमवर करतोय आणि हे थोडंसं असं परतून घेऊया। आता आपण गॅस अगदी बारीक करूया, कारण ह्याच्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत। पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पूड, ही बेडगी मिरचीची पूड आहे, आणि 2 चमचे आपला मालवणी मसाला। या मालवणी मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, तो तुम्ही नक्की पहा व्हिडिओ। आता हे आपण परतवून घेऊया। गॅसची फ्लेम आपली लोच आहे, कारण मसाले परतून घ्यायचे आहेत। कोकण कन्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा। मसाल्यांचाही खूप छान वास यायला लागलेला आहे। आता हा मसाला आपला छान लावून झालेला आहे। ह्याच्यात चवीनुसार अंदाजे 1 चमचा मीठ घालायचं आहे। मीठ घालून आपण जरासं परतवून घेऊया। आता ह्याला आपण झाकण ठेवून बारीक गॅसवरच 5 मिनिटं छान शिजू द्यायचं आहे। आपली कोळंबी शिजते तोपर्यंत यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी एक अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे। हे ओलं खोबरं आहे। 1 चमचा धणे, 1-1.5 इंच आलं, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर घालायची आहे। आता हे वाटण आपण अगदी बारीक असं गंधासारखं वाटून घेणार आहोत। आपलं वाटण असं छान बारीक करून झालेलं आहे। आता हे वाटण आपण कोळंबीत घालून घेऊया। आता आपण कोळंबी पाहूया। आहा हा, वाह, मस्त। गॅसची फ्लेम आपण बारीकच ठेवलेली आहे। तर ह्याच्यात आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे। आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करूया आणि हे वाटण ह्याच्यात छान परतवून घेऊया। आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया। गॅसची फ्लेम मी परत बारीक करते आहे। आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया, अंदाजे 2 ते 3 मोठे चमचे। आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आमसूल, 3 ते 4 आमसूल घालायची आहे। मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्यामुळे आता हे वाटण घालून ही कोळंबी छान शिजू देऊया। गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवलेली आहे। आता झाकण ठेवून याला 10 मिनिटं शिजू देऊया। 10 मिनिटं झालेली आहेत। पहा काय मस्त कोळंबी शिजलेली आहे, आणि सुवासही खूप छान सुटलेला आहे। आता ह्याच्यात आपण कोथिंबीर घालूया। झाला आपला झटपट असा आणि झणझणीत कोळंबी मसाला तयार।
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून लगेच सांगा. धन्यवाद.